ओके, हॅलो अँड वेलकम टू माय चॅनल स्मिथ तनवरे फिल्म मेकर. आपण आज बोलणार आहोत एपिसोड 9 जो आहे आपला तो इट इज अबाउट हाऊ टू क्रिएट अ फायनल ड्राफ्ट किंवा फायनल ड्राफ्टची रिव्हिजन कशी करायची आणि फायनल ड्राफ्ट कसा कंप्लीट करायचा याबद्दल हा एपिसोड आहे. तर मागच्या एपिसोडमध्ये आपण हे बघितलं की फर्स्ट ड्राफ्ट कसा तयार करायचा. आता जेव्हा 6 तासात आपण एक ड्राफ्ट तयार करतो त्याच्यानंतर आपलं मेन रिव्हिजनसारखं चालू होतं की काय गोष्टी आपल्याला पाहिजे, काय नाही पाहिजे. जे तुम्ही रफ नोटबुकमध्ये आयडियाज लिहून ठेवले आहेत, जे काय एक्स्ट्रा इंटरेस्टिंग आयडियाज लिहिले आहेत, जे फिल्म बघून तुम्ही लिहून ठेवले आहेत आयडियाज, ते आता मेन फायनल ड्राफ्टमध्ये आपल्याला ॲड करायचे. तर जसं जसं तुम्हाला वाटेल की इथं ह्या गोष्टी ॲड केल्या तर स्क्रिप्ट आपली अजून आपण सजवू शकतो. तर या प्रोसेसला आता नक्की सांगता नाहीत की किती वेळ जाईल. कुणाला 10 दिवस पण लागतात, कुणाला 20 दिवस किंवा महिना किंवा 2 महिने. त्याच्यावर तुम्ही जितकं जास्त काम कराल, जितके जास्त आयडियाज ॲड कराल, जितके चांगले चांगले डायलॉग्स ॲड कराल, जितक्या नवीन चांगल्या पद्धतीचे स्क्रीन प्ले ट्रिक्स तुम्ही ॲड कराल, तर त्याच्यात किती वेळ जाईल आता हे कुणी सांगू नाही शकत. प्रत्येकाची रायटिंगची स्टाईल वेगळी असू असू शकते. कुणाचं 1 महिन्यात होईल, कुणाला वर्ष पण लागेल. पण आता या दोन काही महत्त्वाच्या पॉईंट्स आहेत जे मला वाटते की आपल्या या सिरीजमध्ये असाव्यात, ज्या तुम्हाला कामी येईल. त्याच्यातली जेव्हा तुम्ही स्क्रिप्ट तयार करता आणि तुम्हाला वाटतं की हे आता तयार झालं आहे, हे बऱ्यापैकी कंप्लीट झालं आहे, जितकं रिसर्च केलं, जितक्या आयडियाज आपल्याकडे आले त्या मी सगळ्या स्टोरीमध्ये टाकल्यात. डायलॉग्स लिहून झालेत, स्क्रीन प्ले लिहून झालं आहे, सगळं झाले. आता मला एंड करायचं आहे. तर एंड करायच्या वेळी जेव्हा लिखाण थांबवायचं आहे आपल्याला आता, तर 2 गोष्टी आपल्याला चेक करायच्यात आपल्या लिखाणामध्ये की जेव्हा सगळं लिहून होतं, तुम्हाला वाटतं की मी सगळं लिहिलं आहे, तेव्हा तुमची स्क्रिप्ट जी काय आहे, डायलॉग्स, ते सगळं मोठ्या आवाजात एकदा तुम्हीच वाचून बघायचं आहे. त्याच्यामध्ये हे चेक करायचं आहे की जे आपण डायलॉग्स लिहिले ते सिम्प्लिफाईड आहेत का. म्हणजे आपण जेव्हा ते ॲक्टर्सकडे ती स्क्रिप्ट जाईल तेव्हा ॲक्टर्सला बोलायला एका दमात, एका श्वासात ती ॲक्टर्स लोक बोलू शकतात का हे डायलॉग्स. किंवा कधी कधी आपण आपल्या एका वेगळ्याच मूडमध्ये असतो आणि आपण डायलॉग्स लिहित जातो. कधी कधी अवघड शब्द त्याच्यात ॲड करत जातो आणि मग आपल्याला हे नसतं माहीत की परफॉर्म जेव्हा ॲक्टर्स करतो तेव्हा हे एका श्वासात बोलले जाणारे डायलॉग्स नाही. किंवा काही लोक राईम्स ॲड करतात, तर त्या राईम्स खरंच बोलताना किंवा ऐकताना राईम्स वाटतात का. किंवा ते इथे डायलॉग्समध्ये कारण रायटर हा ॲक्टर नसतो, पण रायटर्ससाठी आपल्याला ते काम सोपं करायचं असतं. तर डायलॉग्स आपल्याला चेक करायचे ते सिम्प्लिफाय आहेत का. जो कोण ॲक्टर वाचन त्याला बोलायला ते सोपे जाणार आहे का डायलॉग्स, तर ते आपल्याला एकदा आपण स्वतः वाचून चेक करायचं आहे की हे ते डायलॉग्स सिम्प्लिफाईड केलेत का. नसन तर आपण स्वतः बोलून बघायचे की एका श्वासात बोलता येत आहे का, आपल्याला पॉज पुढे येतो आहे. हे ॲक्टर्ससाठीचं काम आपल्याला सिम्प्लिफाय करायचं असतं, जेणेकरून त्यांना सोपं जाईल. नाहीतर ते लोक पहिला प्रश्न विचारणार, हे लिहिलं आहे कोणी. पहिला विचारणार ती लोक की हे कसं लिहिलं आहे, बरोबर नाही लिहिला, हे बोलताच नाही येणार आहे, अडखळणार नाही. मग तिथं शूटिंगला जास्त वेळ जाणार. ओके. आणि सेकंड गोष्ट आहे की फीडबॅक लोकांकडून घ्यायचं आहे. कमीत कमी 5 जणांकडून तुम्हाला फीडबॅक घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही जर तुमच्या मित्रांना 4-5 मित्रांना बोलवलं, त्यांना अख्खी स्क्रिप्ट वाचून दाखवली की त्यांच्याकडून पॉईंट्स मिळतात, फीडबॅक मिळतात. असे काही लूप होल्स असतात, काही चुका असतात ज्या लिहिताना आपल्याला कळत नाही. जेव्हा कसं असतं की एका रूममध्ये, एका खोलीमध्ये जसे काही घाण वास असून आपल्याला थोड्या वेळासाठी तो फील होतो, पण हळूहळू आपल्याला त्याची सवय व्हायला लागते आणि नंतर 5व्या-6व्या दिवशी तो आपल्याला घाण वास तो येत नाही. कारण आपलं नाक यूज टू झालेलं असतं त्या वासाला.
म्हणून एक नवीन माणूस आला त्या रूममध्ये तर त्याला कळतं इथं वास आहे, पण ते तुम्हाला कळणार नाही. तर स्क्रिप्ट रायटिंग हे थोडंफार तसंच आहे, की लिहिता लिहिता तुम्हाला पण कळत नाही की तुम्ही किती चुका केल्यात. तर जेव्हा 5 लोकांना तुम्ही बोलवता आणि वाचून दाखवता, तेव्हा ती लोकं तुम्हाला सांगू शकतात की किती चुका झाल्यात तुमच्या स्टोरीमध्ये. पुढं लूप होल्स आहे किंवा ते डॉट्स कनेक्ट होत नाही नीट, किंवा हा भाग मला नाही कळाला, हा भाग थोडा कन्फ्युजिंग वाटला. असं सगळ्यांकडून पॉईंट्स मिळू शकतात किंवा लोकं सांगतात की हा पण एक पॉईंट तू ॲड कर, असं केलं तर जास्त इंटरेस्टिंग वाटेल. तसं प्रत्येकाकडून पॉईंट लिहून घ्यायचे. प्रत्येकजण आयडिया देणार. प्रत्येकाकडून जर 10 पॉईंट मिळाले, तर काय होतं की पुढं आपल्याला एक नवीन फ्रेश माइंड जेव्हा ती स्क्रिप्ट पहिल्यांदा ऐकतो, तेव्हा त्याला त्याच्यातले प्रॉब्लेम्स किंवा काय गोष्टी असतात त्याला कळतात आणि ते आपल्याला सांगतात की या गोष्टी ॲड केल्या पाहिजे. जर प्रत्येकाकडून 10 पॉईंट मिळाले, तर त्याच्यातले 10 पॉईंटमधले जे तुम्हाला पर्सनली वाटतात की हे पॉईंट महत्त्वाचे, ह्या गोष्टी स्टोरीमध्ये ॲड केल्या पाहिजे किंवा ह्या गोष्टी चेंज केल्या पाहिजे. तर कमीत कमी 5 जणांकडून तुम्ही 10-10 पॉईंट घ्या आणि त्याच्यातले तुम्हाला जे बेस्ट वाटतात, त्या पॉईंट्स फिल्ममध्ये परत टाकायचे. म्हणजे हे जे 5 नवीन लोकं आहेत, ज्यांचं फ्रेश माइंड आहे, ते तुमच्या स्टोरीला पॉलिश करतात आणि मग तुम्ही परत तुमची एक फायनल ड्राफ्ट द्या आणि इथं आपला एक खऱ्या अर्थाने आपली फिल्मची स्क्रिप्ट कंप्लीट झाली असं म्हणता येईल. त्यानंतर तुम्ही जा तुमच्या जे कोण डायरेक्टर्स आहेत, प्रोड्युसर्स आहेत, त्यांना स्क्रिप्ट पाठवा आणि मग त्यांच्याकडून फीडबॅक घेऊ शकतो. हां, तसं पुढच्या एपिसोडमध्ये आपण हे बोलणार आहोत की एक आपली स्क्रिप्ट असेल, तयार स्क्रिप्ट असेल, तर ती रजिस्टर कशी करायची, लिगली रजिस्टर कशी करायची. कारण आपण एवढी मेहनत घेतली स्क्रिप्टवर आणि जर ती रजिस्टर नसेल, तर ती कधी पण कोण पण ती स्क्रिप्ट किंवा ती आयडिया चोरू शकतं आणि त्याच्यावर त्यांचं नाव लावू शकतं की तुम्ही एवढी मेहनत करणार आणि कोणीतरी त्याचं नाव लावलं आहे. सो या गोष्टी तसं नॉर्मली घडत नाही, पण तुमची कन्सेप्ट जर खरीच खूप वेगळी असेल आणि ती रजिस्टर नसेल, तर असं होऊ शकतं. असं खूप कमी होतं, पण आपण आधीच काळजी घेतलेली बरी. तर पुढच्या एपिसोडमध्ये आपण हे जाणून घेऊ की एक स्क्रिप्ट रजिस्टर कशी करायची असते. तर परत एकदा रिव्हिजन करतो की मोठ्याने वाचून दाखवायचे डायलॉग्स, वाचून बघायचे आणि ॲक्टर्ससाठी परफॉर्म करायला सिम्प्लिफाईड आहे का नाही हे चेक करायचं. आणि दुसरं, 5 जणांकडून फीडबॅक घ्यायचे, 10-10 पॉईंट्स. त्याच्यातले तुम्हाला जे बेस्ट वाटतात ते फायनल स्क्रिप्टमध्ये टाकायचे आणि स्क्रिप्ट कंप्लीट करायची. ठीक आहे, पुढच्या एपिसोडमध्ये बघू की एक स्क्रिप्ट, आपली कंप्लीट स्क्रिप्ट रजिस्टर कशी करायची. तर भेटू आपण पुढच्या एपिसोडमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला ॲडव्हान्स स्क्रिप्ट रायटिंगबद्दल माहीत करून घ्यायचं असेल, तर आम्ही ऑर्गनाईज करतोय 1 दिवसाचा हा वर्कशॉप, ज्याच्यामध्ये खालील गोष्टी शिकवल्या जातील. लर्निंग बेसिक अँड ॲडव्हान्स फिल्म स्क्रिप्ट रायटिंग, अंडरस्टँडिंग टाईमलाईन, स्ट्रॅटेजीज, टिप्स अँड ट्रिक्स ऑफ रायटिंग, प्रिपरेशन, रिसर्च, स्क्रीन प्ले रायटिंग, डायलॉग रायटिंग, steps of writing, screenplay patterns, writing characters, and how to copyright a script आणि बरंच काही. तर या गोष्टी 1 दिवसाच्या वर्कशॉपमध्ये शिकवल्या जातील. त्याची फीज असून 1,000 रुपये. हे वर्कशॉप सिंहगड रोड, पुणे इथे ऑर्गनाईज केला जाईल. जेव्हा तुमचं सीट बुक होईल ना, तुमचं रजिस्ट्रेशन कन्फर्म होईल, तेव्हा तुम्हाला पूर्ण पत्ता पाठवला जाईल. जर तुम्हाला हा 1 दिवसाचा वर्कशॉप अटेंड करायचा असेल, तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.